नमस्कार नमस्कार. तुमचं नाव आणि इथलं पत्ता सांगा ना. मी माझं नाव ऋषिकेश ताणे दुराबे, राहणार कुसूर, तालाकी वडद रोड. अच्छा, तालुका जिल्हा? तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. ओके, म्हणजे इथे तुमची जी बाग आहे ही कुठली व्हरायटी, कुठली झाडं किती आहे थोडीशी माहिती सांगा ना. हे व्हरायटी वीएनआर आहे. बर बर. झाडं 580 580. एकंदरीत जी म्हणजे तुमची एक समस्या काय होती ह्या झाडांची आणि काय केलं तुम्ही थोडंसं जरा माहिती सांगा ना. झाडं पिवळी पडली होती. अच्छा, ही जी पाठीमागं तुम्ही जे दाखवताय हे जे शेंडा आहे पाठीमागं, बघा तुम्ही एवढं मला दाखवलं ना ते जे पिवळं पडलं आहे पान, अगदी अशा प्रमाणे झालं. काय झालं त्या दिवशी, कशी कंडिशन होती झाडाची? पिवळी झाली होती, शेंडा पूर्ण थांबला होता. पूर्ण थांबला होता. हे समोरचे झाड झालं चिकूचं, अगदी असं झालं होतं का? पूर्ण अशा प्रमाणे झालं होतं. म्हणजे शेंडे पिवळे झाल्यामुळे वाढ खुंटली होती, खुंटली होती, पांढरी मुळी पूर्ण लॉक झाली होती, पूर्ण झाली होती, थांबली. मग तुम्ही काय काय ट्रीटमेंट केली त्याला? त्याला आपलं सॉइल चार्जेस, सॉइल चार्ज दिलं खालून, दिलं अजून काय दिलं? ग्रीन गुजरात आणि कृषी अमृत दिलं. कृषी अमृत खालून दिलं. साधारण किती दिवस झाले असतील? एक महिना. एक महिन्याच पडती. आता तुम्हाला जे नवीन ग्रोथ दिसते बघा, त्या समजा हा जो शेंडा आहे तुमचा, हे तर बघा हे पानं पिवळं दिसतंय वरती बघा, आणि त्याच्यानंतर हा शेंडा निघाला आहे. त्याची हेल्थ बघितली, आरोग्य बघितलं, आणि मग नंतर तुम्ही ही सेटिंग बघा. समजा ही जी सेटिंग आहे ही फळ बघा, म्हणजे आणि ताकद बघा त्या काडीची, एवढ्या छोट्याशा काडीमध्ये ही तर समोर बघा साईज वगैरे सेटिंग, म्हणजे फळांची संख्या, त्याची सेटिंग आणि साईज आणि वजन किती जबरदस्त बघा. म्हणजे हे संपूर्ण तुमचं आजूबाजूला दिसलं, समजा बघितलं आपण समोर, तर ग्रोथ वगैरे कशी झाली सगळी का त्यानंतरची? चांगली आणि सेटिंग पण चांगलं दिसते. म्हणजे एकंदरीत जी डिफिशियन्सी होती तुमच्या झाडांमध्ये ती पूर्ण काय झाली, रिकवर केली. आता इथे जर पाहिलं या ना पुढे, हा जो प्रॉब्लेम आहे हा खाली जो प्रॉब्लेम होता पिवळा, हा नंतरवरती सॉल्व्ह झाला आहे. बरोबर आहे, पूर्ण म्हणजे झाडावरती ते लक्ष देते. इथे जर पाहिलं ग्रोथ वगैरे जर पाहिली पूर्ण झाडांची, म्हणजे थांबलेली सगळी ग्रोथ काय झाली, रिकवर झाली. पानांची साईज वगैरे कशी वाटते तुम्हाला? पहिल्यापेक्षा बेटर वाटते. ओके ओके. म्हणजे मी असं ऐकलंय की बा तुम्ही बाग बघायला टिकतो की नाही असं परिस्थिती होती. काय साहेबांना बोललो होतो नाश्ता झालं काढून टाकणार आपण, म्हणजे काढून टाकण्याची परिस्थिती होती. पण आज जर पाहिलं तर चांगली दिसते कंडिशन, म्हणजे वेल साईज वगैरे सेटिंग वगैरे. आणि माझ्या मते बघा ना किती असेल साईज याची, वजन आत्ताच याचं 150 ग्रॅम 200 ग्रॅमच्या आसपास वजन गेलं आहे बघा. हां, म्हणजे उत्पादन वाढेल असं वाटतंय. ओके ओके, ठीक आहे. म्हणजे अजून सुरुवातच केली आहे तुम्ही? जर थोडंसं आणखीन मला वाटते जर व्यवस्थित जर ट्रीटमेंट रेग्युलेशन केलं, अजूनही डोस केला तर आणखीन छान होऊ शकते. काय वाटतं तुम्हाला? बरोबर. ओके ओके, ठीक.